विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर थोडंसं डिस्कशन करणार आहे। लक्षात घ्या की आपल्याला सीईटी सारख्या कॉम्पिटिटिव्ह एक्झाममध्ये यश हवं आहे। मग मला सांगा काय गरजेचं आहे, यश मिळवण्यासाठी कोणत्या गोष्टींची गरज आहे? ठीक आहे, लॅडर टू सक्सेस म्हणूया आपण, यश मिळवण्याची किंवा यशाची शिडी म्हणूया आपण। मग कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत? एक तर तुम्ही प्रॅक्टिस परफेक्ट केली पाहिजे, ओके, जास्तीत जास्त एमसीक्यू सॉल्व्ह केले पाहिजेत। कन्सेप्ट क्लिअर असेल तर एमसीक्यू सॉल्व्ह करा। लक्षात घ्या, फक्त क्वेश्चन आन्सर करू नका, पहिले कन्सेप्ट क्लिअर करा, म्हणजे थिअरी पार्ट कव्हर करा आणि मग एमसीक्यू कडे जावा। रेग्युलर केलं पाहिजे, नाहीतर एक दिवस केला भरपूर अभ्यास, 2 दिवस सुट्टी घेतली असं पण नको आहे। रिव्हिजन व्हायला पाहिजे, म्हणजे हे सगळं केलंय पण थोड्या दिवसांनी आपण ते विसरतो बाळांनो। कोणी, तुम्ही काय मी काय म्हणूया आपण, रिव्हिजन ही करावीच लागते, म्हणजे आलं काय मग हार्डवर्क, ओके। आणि प्रॅक्टिस करायची आहे, कन्सेप्ट क्लिअर करायचे आहे, ठीक आहे, एमसीक्यू सॉल्व्ह करायचे आहेत, म्हणजे त्या नोट्स पण हव्यात की अशा नोट्स हव्या आहेत की ज्यात तुम्हाला PYQs मिळतील प्रॅक्टिससाठी, ओके। अशा नोट्स हवे आहेत की ज्यांची लँग्वेज एकदम इझी असेल। प्रत्येक वेळेस मी तुम्हाला टार्गेटच रेफर करायला सांगतो, लक्षात घ्या, कारण टार्गेट बेस्ट आहे। टॉपिक वाईज एमसीक्यूज आहेत, कन्सेप्ट वाईज एमसीक्यूज आहेत, म्हणजे एखादी कन्सेप्ट मी क्लिअर केली, समजा वुड्स रिॲक्शन, तर लगेच टार्गेट ओपन केलं की मला वुड्स रिॲक्शनचे 10-12 एमसीक्यू सापडतात, मग ते बरं पडतं, हे लक्षात घ्या, ओके। हे सगळं ठीक आहे, पण माझ्या मते सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट आहे टेस्ट, ओके। मला तुमचे आभार मानायचे आहेत की तुम्हाला यश दादा जो टेस्ट अरेंज करतोय त्याला खूप छान प्रतिसाद मिळतोय। म्हणजे अगदी स्टार्टलाच काल 300 मुलांनी टेस्ट दिली होती, ओके। आज ऑसिलेशन टॉपिक आहे, ओके। आम्ही काय करतोय की आठवड्याचं शेड्यूल तुम्हाला यश तर देईलच म्हणूया आपण, आणि महत्त्वाचं की या टेस्ट सिरीजचं महत्त्व तुम्हाला सांगायचं आहे। आता गेल्या वर्षीचं फक्त एक उदाहरण घेऊया, श्याम आराध्य, तो आमच्याकडे क्रॅश कोर्सला होता किंवा चॅनल बरोबर 8 महिने तो जॉईन होताच म्हणूया आपण, प्रत्येक व्हिडिओ बघायचा, इव्हन त्याचे पेरेंट्स सुद्धा बघायचे, त्यांचा मला मेसेज असायचा की स्ट्रॅटेजीमध्ये तुम्ही छान बोलला वगैरे, खूप म्हणजे आनंद व्हायचा। पण त्याची स्ट्रॅटेजी काय होते बघा, की श्याम काय करायचा की एक तर क्रॅश कोर्समधले सगळे एमसीक्यू टेस्ट तो द्यायचाच, त्याचबरोबर यशच्या टेस्ट देखील तो रेग्युलरली अटेम्प्ट करायचाच, लक्षात घ्या, ओके। म्हणजे यशच्या टेस्ट तो अटेंड करायचा। पुन्हा निशांत पटवर्धन सरांच्या चॅनलवर मेंटी क्विज असायची, तो पण ते अटेंड करायचा। मी तुम्हाला सांगू का, लास्ट डेज मला आठवतंय, श्याम आराध्य, श्लोक हिंगे, ठीक आहे, प्रथमेश गारोळे, लक्षात घ्या, ही सगळीकडे नावं दिसायची मला, म्हणजे ही मुलं टॉपर आहेत, सगळी CUEPत आहेत, ओके, योशित तापर सुद्धा। म्हणजे मेन पॉइंट काय, ही सगळी मुलं प्रत्येक टेस्ट देत होते, प्रत्येक प्लॅटफॉर्म त्यांनी जॉईन केला होता, लक्षात घ्या। मग या वर्षी सुद्धा एकलव्य बॅच बद्दल मी बोललोयच तुम्हाला, इम्पल्स बॅच तर आमचीच बॅच आहे, लक्षात घ्या। म्हणजे तुम्ही शक्य तेवढ्या टेस्ट द्या बाळांनो। माझा तर आधी असा प्रयत्न असणार आहे, मी सगळ्यांशी बोलतोय, ओके, बोलून आम्ही असं डिसाईड करायचं, म्हणजे मी ठरवलं, माझं प्लॅन आहे, लक्षात घ्या, की प्रत्येक प्लॅटफॉर्मवर एका दिवशी एकाच टॉपिकची टेस्ट तुम्हाला जर मिळाली, म्हणजे समजा आता यश काय घेतोय, ऑसिलेशन घेतोय, ओके, आणि बाकीचे पण प्लॅटफॉर्म आहेत, काही नवीन मुलं पण आहेत, लक्षात घ्या, ज्यांच्याविषयी तुम्हाला लवकरच मी माहिती देणार आहे की ते सुद्धा टेस्ट घेणार आहेत, घेत आहेत, बेस्ट आहेत, लक्षात घ्या। पण माझी इच्छा आहे काय की समजा असं नको व्हायला ना की इम्पल्स बॅचवर टेस्ट आहे ऑसिलेशनची, यश घेतोय कुठलं तरी मॅथ्सचा टॉपिक घेतोय, एकलव्यवरती केमिस्ट्री, मग जरा ओव्हरलोड होईल। त्याच्याऐवजी जर असं झालं तर मग तो पण आम्ही प्रयत्न करू। मग तुमच्या एक गोष्ट लक्षात आलीच की इथं आमच्यात बिलकुल स्पर्धा नाही आहे, लक्षात घ्या। मग आमचे सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की तुम्हाला चांगले मार्क मिळाले पाहिजे। इव्हन तुम्ही बघतायच की दिनेश सर सगळं काम बाजूला सोडून म्हणूया आपण विद्यार्थ्यांसाठी 2-3 वेळा ते वर्षा गायकवाड मॅडमना भेटलेत, दिनकर पाटील साहेब त्यांना पण भेटलेत। खूप कालच्या व्हिडिओ तुम्ही बघितले, सरांनी सांगितलं की खूप प्रयत्न करावा लागतो या लोकांसमोर, ह्याचे एज्युकेशन मिनिस्टर असतील किंवा हे ऐकून घेत आहेत, पण सारखा फॉलोअप घ्यावाच लागतो, कारण त्यांच्या मागे एवढी काम आहेत, त्यांना आपल्याच काय कळत आहे, पण आपण किती तणावात आहे हे काल सरांच्या बोलण्यातून पण जाणवलं। किंवा इव्हन मला सुद्धा सांगू का, गेले 2 ते 3 दिवस व्हिडिओ अपलोड करायला जमलं नाही। रिझन काय, तणावपूर्ण, की ऑफलाईन क्लास घ्यायचे का नाही घ्यायचे, घेतले तर काय रूल्स, काय रिस्ट्रिक्शन्स, फाईन, क्लास सील असल्या गोष्टी आहेत, त्यामुळे आम्ही पण 2 दिवस तणावातच होतो। आणि तुमच्या सगळ्यांची अवस्था आम्हाला माहितीच आहे, त्यामुळे आमचा सपोर्ट आहेच तुम्हाला। मग मला सांगा, यश मिळवण्यासाठी काय महत्त्वाचं आहे, टेस्ट। मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक प्रोव्हाइड करतोय, यश तुम्हाला, आणि ती लिंक खूप इझी आहे, लक्षात घ्या। टाइम स्लॉट काय ते फक्त चेक करा, सकाळी आणि संध्याकाळी टेस्ट ओपन असणार आहे, ते जे टायमिंग असेल त्याच वेळेस तुम्ही टेस्ट देऊ शकता, लक्षात घ्या। आणि यशचा नंबर, व्हॉट्सअप नंबर पण मी लिंकमध्ये प्रोव्हाइड करेन की तुम्ही जे काय डाऊट्स असतील यशला तुम्ही कॉल, व्हॉट्सअप मेसेज करू शकता। माझी इच्छा काय की आता 300 मुलं आहेत ना, तर माझी इच्छा आहे
सगळ्याच मुलांनी टेस्ट द्याव्यात, सगळ्याच फ्री टेस्ट आहेत, सगळेजण तुम्हाला फ्री टेस्ट प्रोव्हाइड करतायत. लक्षात घ्या. मेन पॉईंट काय की समजा 300 मुलं आहेत. आता मी तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. गेल्या वर्षी जेव्हा यशकडं आय थिंक 3,500 ते 4,000 मुलं टेस्ट द्यायची डेली. तुम्हाला क्लिअरली सांगतो, माझ्या क्लासमध्ये इथं जो टॉपर होता ना, तो पहिल्या 400-500 मुलांमध्ये स्वतः त्याचं नाव नसायचं. मग तेव्हा स्पर्धेची जाणीव होते. लक्षात घ्या की किती मुलं आपल्या पुढे आहेत. मग त्याच्यासाठी टेस्ट इम्पॉर्टंट आहेत, इव्हॅल्युएशन होत आहे म्हणून टेस्ट इम्पॉर्टंट आहे. आणि या सगळ्या गोष्टी जर टेस्ट घेतल्यात तर फायद्याच्या पडत आहेत. कळतं ना आपण कुठं आहे ते. मग बघा, हा छोटासा व्हिडिओ मी तयार केला आहे, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करतोय. आजचा टॉपिक कुठला आहे ते पण मी सांगितलंय तुम्हाला, ऑसिलेशन. आता तुम्ही म्हणाला आजच टॉपिक सांगताना आजच टेस्ट, संध्याकाळपर्यंत वेळ आहे संध्याकाळपर्यंत तुम्ही करू शकता. लक्षात घ्या. आणि ऑसिलेशनच का करायचं आहे परफेक्ट, कारण ह्याचं वेटेज खूप जास्त आहे. अगदी सीट सुद्धा 2-3 प्रश्न सुद्धा, कधी 4 प्रश्न सुद्धा येऊ शकतात. लक्षात घ्या. ओके. आणि इझी आहे. म्हणजे डिफरन्शियल इक्वेशन ऑफ लिनियर S.H.M, मग त्याच्यावरून वेलॉसिटी, डिस्प्लेसमेंट, ॲक्सेलरेशनचं एक्सप्रेशन, एनर्जी ऑफ अ पार्टिकल परफॉर्मिंग S.H.M, सिंपल पेंडुलम. ओके. आता त्याची डॅम्प्ड ऑसिलेशन शेवटचा पार्ट आहे ना, तो डिलीट केला. लक्षात घ्या. पण ऑसिलेशनचं सगळंच मी कव्हर केलंय. त्या सगळ्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करतो. ठीक आहे मित्रांनो, मग करा चांगला अभ्यास. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.